Today, as per the meeting asked by our Honorable MLA, we sort out an issue with raw miles pick up and drop of guests around the coastal belt. We had a meeting with them also along with our Honorable MLA, and we have derived to a solution where they have said that they would accept not to allow pick up without a legal OTP, or not to drop or stay around the campus of the pick up and drop points without any legal notification or legal OTP or any proof that they have from their app-based solution. So from there, we'll ask our Honorable MLA. So आज गोवा माइल्स आणि आमगे जे टॅक्सी ड्रायव्हर आहे सगळे स्टँडांतले गवगवचा रिप्रेझेंटेटिव्ह मुगे कॉन्स्टिट्युएन्सीतली आमी इमिडिएटिव्ह and the other side was the taxi drivers. So one thing we have made clear, which Goa Miles have also accepted, illegal picking up of guests. म्हणजे जे ड्रायव्हर येताय गेस्टा सोडाय आणि मागीर गेस्टा सोड म्हणटरी एपारसून लॉग ऑफ जाताय आणि थिंगा रावताय. फॉर एक्झाम्पल कोलवा इगोजी कडेन रावताय आणि मागीर पोतोन ते गेस्टा 2 वरान पोतोन ते उबान घेवन वयताय विथाउट एनी ओटीपी नथिंग. So this they have also accepted that this is not allowed and they will also not allow illegal picking up of the guest. दुसरें तांकां आमी सांगिलां की ट्रेडिशनली जी हॉटेलां आहे आणि जे हॉटेलाक स्टँड आहे ते हॉटेलाचे स्टँडां हे टॅक्सी ड्रायव्हर सांबाळटाय आणि त्यो हॉटेलान रेट एक्सेप्ट केलो आहे जे रेटी ते सांबाळटाय ते. सो थिंगा डिस्टर्बन्स जायना जावपाक दे शूड कम अप विथ अ सोल्युशन. ऑल्सो डिजिटलायझेशन इज देर इन गोंया आमी एकमुखाक सांबाळ दवरपाक आमगे जे भुरगे आहे कोलवाचे मोबरा वयले वारकीचे टॅक्सी ड्रायव्हर जे आहे ते वचोन दुसरे टॅक्सी स्टँडाचेर वचोन भायर उबा नाही पयशे जाताय म्हणून पयशे मेळटाय म्हणून ते कोण अनरिटन प्रोसिजर्स आहे एक म्युच्युअली की आमी एअरपोर्टार वचोन पिकअप करपा नाही कोलवा भुरगे मोबरा वचोन पिकअप करपा नाही मोबरा भुरगे बेळपाट वचोन पिकअप करप हे म्युच्युअली एग्री जालो आणि हे गोंय म्युच्युअल एग्रीमेंट सगळे टॅक्सी ड्रायव्हरा मदीं चलता. सो हे म्युच्युअल एग्रीमेंट गोवा मायल्सान अंडरस्टँड जावपा जाय आणि तेमी म्युच्युअली ग्राउंडार काम करता जाल्यार हॉटेलाक वचोन पिकअप करपा न्हू रेस्ट ऑल अदर गेस्ट इज ओपन. लोकल जे कोणा टॅक्सी जायो ते तुम उजा करे कितें जाय ते करे पूण हॉटेलाक वचो जे कमर्शियल कित्याक ते तेंगे हॉटेला गेले आणि तेंगे स्टँडाचे. सो हे तांकां आमी डिस्कस केलां. आय थिंक दे शूड वर्क ऑन दीस अँड दीस इज द मेन रिजन वाय ऑल दीस एंटायर कन्फ्युजन इज हॅपनिंग इन गोवा फॉर द लास्ट 4 years.